हाय फ्रेंड्स, मी विद्या कालेकर. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मार्केटमध्ये मिळतात तसे अगदी 5 मिनिटात होणारे हेल्दी आणि मुलांना खूप आवडणारे अगदी क्रिस्पी बनाना वेफर्स कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. बनाना वेफर्ससाठी मी इथे 7 कच्ची केळी घेतलेली आहेत. केळी अगदी कच्ची आणि अशी कडक हवी आहेत, पिकलेली अजिबात घ्यायची नाही आहेत. आणि हे बघा, हे अशी त्याची सालं काढून घ्यायची आहे सुरीने, किंवा तुमच्याकडे जर पिलर असेल तर त्याने काढले तरी चालतील. हे बघा, हे असे सगळे सालं काढून घेते मी. हे बघा, अशी सगळ्या केळ्यांची सालं काढून घ्यायची आहेत आणि एका बाउलमध्ये पाणी घेऊन ही सगळी केळी त्यात घालायची आहेत आणि केळी स्वच्छ धुवायची आहेत. केळी धुतल्यावर कॉटनचं एक स्वच्छ कापड घ्यायचं आणि केळी अगदी कोरडी करून घ्यायची आहेत. थोडं पण ओलं ठेवायचं नाही, केळ पूर्ण कोरडं करून घ्यायचं. हे बघा असं. आणि नंतर सुरीने असे कट करायचे, थोडेसे तिरके कट करायचे. गोल जर हवे असेल तर तुम्ही करू शकता, पण असे तिरके केले की ते छान दिसतात दिसायला. एक अर्धी वाटी पाणी घ्यायचंय आणि त्यात 1 चमचा मीठ घालून ते छान मिक्स करून घ्यायचंय. आणि हे असंच मी बाजूला ठेवणार आहे मिक्स करून. अजून एक केळाचे वेफर्स करून घेते. तुम्ही वेफरच्या किसणीने कट केले तरी चालतील आणि डायरेक्ट तेलात कट केले तरी चालतील, पण त्याला थोडीशी प्रॅक्टिस लागते, म्हणून शक्यतो सुरुवातीला अशा थोड्याशा खालीच कट करून मग तेलात घाला. हे बघा, तेल मी इथे गरम करायला ठेवलं होतं. तेल चेक करायचं, अगदी खूप कडकडीत गरम करायचं नाही, थोडंसं मीडियम गरम करून त्याचे सगळे वेफर्स घालायचे. शक्यतो वेफर्स एक एक घातले की ते चिकटत नाहीत, त्यामुळे सिंगलच टाका. तुम्ही 1-1, 2-2 केळाचे साल काढून लगेचच वेफर्स केले तरी चालतील. त्या केसमध्ये पाण्यात केळी घातली नाही तरी चालतील. डायरेक्ट तुम्ही तेलात वेफर्स करून घातले तरी चालतील. हे बघा, मी इथे आता मिठाचं जे आपण पाणी करून ठेवलं होतं ते थोडं पाणी घालते. सगळीकडे पाणी घालायचं, एकाच जागेवर घालायचं नाही. आणि पाणी घातल्यावर तेलाचा असा खूप आवाज येतो, थोडंसं सावकाश घालायचं पाणी. आणि हे आवाज आपला हा तेलाचा कमी झाला की मग थोडासा मंद गॅसवर अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळायचे. थोडेसे असे चेक करायचे दाबून. कडक लागला की वेफर्स असे थोडेसे गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे आणि काढायचे. हे बघा, खूप छान क्रिस्पी झालेत वेफर्स. हे बघा, असे केळाचे तुम्ही उभे सुद्धा तुम्ही वेफर्स करू शकता. सुरीने असे अगदी सहज कट होतात. एकदम पातळ कट करायचे आणि असे थोडेसे छोटे कट झाले तरी चालतील. हे बघा, असे एकदम पातळ कट करून घ्यायचे. किंवा तुमच्याकडे वेफरची किसणी असेल त्याने पण असे उभे वेफर्स केले तरी चालतील. हे बघा, असे फक्त पातळ करायचे, जाड करायचे नाही. हे बघा, हे असे पातळ वेफर्स करून घ्यायचे आणि असा सिंगल एक वेफर्स घालायचा तेलात. एकदम टाकायचे नाही, नाहीतर ते एकमेकांना चिकटले की ते निघत नाहीत. तेलात असे सगळे वेफर्स घालायचे आहेत. हे बघा असे, आणि
सतत हलवत फ्राय करायचे वेफर्स. 1-2-3 मिनिट तळून झाल्यावर आपण जे मिठाचं पाणी केलेलं आहे ते घालायचं आहे. पाण्याचा आवाज कमी झाल्यावर एकदम क्रिस्पी होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, हे असे कडक झाले की नाही चेक करायचं आणि मग काढायचे वेफर्स. मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, सगळे वेफर्स असे छान क्रिस्पी तळून घेतलेत. तुम्ही हे असेचही खाऊ शकता किंवा त्यासाठी थोडासा आपण मसाला बनवूयात. मी 1 चमचा मिरपूड घेतली आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर. मीठ आपण आधीच टाकलेलं आहे त्यामुळे मीठ घ्यायचं नाही. आणि हे मसाले जर तुम्ही मिरी पावडर उपासाला नसेल खात, नाही घातली तरी चालेल, असेच खाल्ले तरी चालतील. हे बघा, हे थोडीशी पावडर घालायची आणि असे मिक्स करायचे. हे दुसरे आधी केलेले वेफर्स आहेत त्यालाही मी थोडासा मसाला लावते. हे बघा, खूप छान असे क्रिस्पी झालेत. तुम्ही नक्की करून बघा, मुलांना नक्की आवडतील. खूप पौष्टिकही असतात कच्च्या केळीचे वेफर्स. हे बघा, खूप छान क्रिस्पी झालेत. ह्या मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते हे वेफर्सला आणि खूप स्वस्तात होतात घरी. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.